तर ईव्हीएम संदर्भात संपूर्ण देशात संशयाचं वातावरण आहे असं म्हणतायत संजय राऊत. भाजपकडनं ईव्हीएम बाबत फक्त ढोल वाजवण्याचं काम होतंय. ईव्हीएम बाबत संजय राऊतांनी भाजपवर निशाणा साधलाय. इंडिया आघाडीच्या बैठकीत ईव्हीएम विरोधी ठराव पारित झाल्याचंही संजय राऊतांनी सांगितलंय. बैठकीमध्ये अलीकडच्या त्या संदर्भातला एक ठराव सुद्धा मंजूर झाला एकमतानं ईव्हीएमच्या या सगळ्या संशयास्पद प्रक्रियेबाबत. आता त्या संदर्भात कोणती पावलं उचलायची हे आम्ही लवकरच ठरवू, पण ईव्हीएमच्या संदर्भात त्या देशामध्ये संपूर्ण देशामध्ये संशयाचं वातावरण आहे. फक्त भारतीय जनता पक्ष ढोल वाजवतो आहे, बाकी सन्नाट आहे.